नमस्ते. केळीचा गड बघा केवढा होता आणि केवढा झाला. हे सगळं वाटून संपवलेत. हां, तर आपल्याला सर्व आता वाटायचे आहेत आणि हे आता जेवढे पिकले आहेत ना तेवढे आता परत जाणार आहेत. आता मी हे आपल्या एका रिलेटिव्हच्या घरी पण द्यायला चाललो आहे आणि त्यासोबतच तुमच्यासाठी अजून एक मी तुमची हेल्प करायला म्हणजे डिलिव्हरी प्रोसिजर विचारायला जातो आहे. जे चांगले आपले कुरिअर कंपनीज आहेत ना त्यांना विचारायला जाणार की किती दिवस लागतात, किती केजीला किती प्राईस होतात आणि आपल्या या अशा बाटल्या किंवा असे पॅकेट्स, कोकम पॅकेट, मसाला पॅकेट हे डिलिव्हरी करू शकतात काय. ठीक आहे. आणि त्यासोबतच कुठे कुठे काय काय शॉपिंग करतो ते सुद्धा मी तुम्हाला सर्वांना आता दाखवणार आहे. बनाना हां, त्या का पिशवी भरपूर ना, जेवढे पिकले होते सर्व घेतले आणि पिशव्या. आणि तुम्हाला एक सांगायचं की आपल्या वरती चेक इन आहे आणि आज रात्री त्यांचा चेकआउटसुद्धा आहे. गोल्डन रूममध्ये आहेत आपली, पण आज पावसला गेले आहेत. आणि इकडे हा प्रसाद दे त्यांना. आपल्या रिलेटिव्हच्या घरी चाललो, त्यांना आपण हा गणपतीपुळेचा प्रसाद देऊया. ठीक आहे. तू काय बघते? तारक मेहता. हां बघ उबू, चल. पण पाण्याची बॉटल लक्षात नेऊन न्यायची, कारण कसं तर ऊन आहे ना. रस्ते बघितलं कसे एकदम आडवे तिडवे आहेत. आता समोरचे रस्ते बघा. आणि आजूबाजूला ना सर्व आता पुढे पुढे जाऊन सर्व आंब्याचेच बाग आहेत बघा. सर्व आंब्याच्या झाडं आता तुम्हाला पुढे पुढे दिसतील. किती वेळ झाला तुला? किती सामान आणला? तिथे बघा केवढं सामान आणलं आहे. आणि एका दुकानातून नाही मम्मी, खूप सर्व दुकानातून आणलं आहे. आता परत आपली व्हेज थालीची ऑर्डर आहे ना. हां, तर एवढं सर्व व्हेज आणि बाकी सर्व काय काय ते तुम्हाला आता सर्व मी एक्सप्लेन करू एक एक करून. पण काढ सर्व, ते काढल्यावर सर्व दाखवूया. शॉपिंग केलेली मी 12 वाजता गेलेलो आणि आता 6 वाजता आलो. जेवलो नाही काय नाही. आता काय काय शॉपिंग केली ते मी तुम्हाला दाखवतो. सर्वांचे रेट्स खूप वाढलेले आहेत. आला मस्त आहे. हां, आला मस्त आहे ना. हा छान आहे, एकदम स्वच्छ साफ आहे. हा 120 रुपये किलो. हां, नकली असतात ते 100 रुपये 25 रुपये पावाचे देतात, 100 रुपये किलो देतात. असतात, माती असते. हां, तरी बोलून सर्व घेतल्यामुळे 110 रुपये किलो मला दिला. एकदम फ्रेश आहे ना तो. एकदम फ्रेश आहे बघा, आपण क्वालिटी चांगली आहे ना. मस्त आहे. हां. सुकं आहे. आणि आज परत गोष्टी महाग झाल्या, जसे लिंबू. आता मध्येच पाऊस पडला ना, पाऊस पडल्यामुळे लिंबू महाग झाले. 20 रुपयाचे लिंबू पण 6 दिले. आता एवढे 10 रुपयाचे येतात ना. आपल्या मेन मार्केटमधून आणले तरी 20 रुपयाचे एवढे दिले. काकडी आणली आणि बघा कोकमा आणले सर्व. आणि त्यासोबतच हे काय आहे सांग? बर्डचे चिमण्यांसाठी तिकडे आपण लावलेत बघा, 2 लावले आहेत ना. अजून 2 लावायचे. तिकडे अजून 2 लावलेत. आणि हे बघ, हे आपल्या पाठच्या रूमच्या चावीसाठी नावं आहे ना. पाठच्या रूमला चावीला नव्हतं ना कायच. तर हे 2 आणलेत बाहेर लावणार आम्ही बघा. 1 आणि 2. आणि त्याच्यात बर्ड्सला टाकायला, खाऊ टाकायला ते त्यांचं खाणं. आणि इथे बघा मला फाईल आणली आहे आणि इकडे पेपर आणले सर्व, म्हणजे सर्व एंट्री लिहायला, काय कोणाचं काय होतं, किती काय होतं सर्व लिहायला आपल्या एंट्री. बरोबर. इकडे बुकिंग आपण अंघोळीसाठी साबण देतो ना, ते परत आणलेत मी एवढे बघा. त्यासोबत माचीसचे बॉक्स. आणि ते आलं 1 किलो आणलेलं आहे. आणि फ्लावर कसा अंदाज तू सांग पहिला? फ्लावर 30 रुपये. 30 रुपये बरोबर ना, तेवढंच ना. हे काजू, हे भाजलेले काजू आहेत. हां, हे सुके काजू. सुके. हे ओले काजू आहेत. हे ओले काजू आणलेत. हे भाजीचे काजू. ठीक आहे. त्यासोबतच काय आणले? वाल, पावटे. हां, कडवेवाल. हां, आणि कांदे. रोज घरात लागतात ते जास्त कांदे. हे धोनीवाल्यांच्या दुकानातून आणले. आणि कितीला असतील सांग 1 किलो? 20 रुपये. असे त्यांनी मला 16 रुपयाने दिले ते. चांगले दिले. मग 3 किलो आणलेत मी सध्यावरती. कांदे चांगले आहेत का बघायला आणलेत मी. बघ जरा. चांगले चांगले सुके आहेत. 16 रुपये.
आणि ही आपली भाजी हां, कोथिंबीर 15 रुपये आणि पालक 10 रुपये. आणि हे वाट्या. एक वाटी ठेवायच्या हातावर असे बघा. हे दिसते वाटी. हे छोटे मोठे कमी होतील ना आपल्याकडे. हां, काहीतरी गोड बीड द्यायला किंवा काही द्यायला. होय. तर या 24 आणलेत बघा, कारण छोट्या वाट्या आपल्याकडे नव्हत्या. आणि काकडी आणलेल्या. तेवढी सर्व आपण शॉपिंग केलेली आहे. कोथिंबीर आणि ही पालक भाजी. हो, एवढी सर्व शॉपिंगला एवढा टाईम गेला मला. तर सर्वांसाठी गुड न्यूज. आपला बुकिंग नंबर सर्वांनी लगेच आपला आपला मोबाईल घ्या आणि बुकिंग नंबरवरती लगेच बुकिंग करायला सुरुवात करा. मी वरच्या रूमबद्दल नाही सांगत आहे, पण आपल्या होमस्टेमध्ये सर्वात जास्त जो फेमस प्रोडक्ट आहे ते आम्ही आता डिलिव्हरीला स्टार्ट करणार आहे, कारण त्यांची आम्ही पॅकेजिंगच चेंज करून टाकली आहे. बरोबर. तर डिलिव्हरी नंबर तुम्हाला बुकिंग नंबर तर तुम्हाला माहितीच आहे 8657357426. बरोबर. बरोबर. त्याच्यावरती लय तुम्ही भारी आहे. हां, आता तुम्हाला दाखवतोय जी आपली काचेची बॉटल होती बरोबर, हा. ते आम्ही टीनमध्ये केलेलं आहे. हे बघा. तर डिलिव्हरीसाठी तुम्हाला असा टीन येणार बघ, दिसतंय. आणि आता आतला आमरस बघा, आपला जो हाय क्वालिटीचा आमरस आहे तोच एकदम हाय क्वालिटीचा आमरस त्याच्यात ठेवलेला आहे. आणि अजून एक चांगली गोष्ट आहे की जेवढा बॉटलमध्ये राहिला ना त्याच्यापेक्षा जास्त ह्याच्यामध्ये राहिला आहे. बरोबर. हां, आता तुम्हाला एक सांगतो, बॉटल जर विकत मी घेतली तर मला काचेची बॉटल 10 रुपयाला पडते ती बॉटल. आणि हे जे पॅकेज आहे ते मला 50 रुपयाला पडतं. तो ऑलरेडी माझे ह्याच्यात 40 रुपये जास्त गेलेत. तर लॉजिकली जर मी ती 180ला विकत होतो तर 40 रुपये टाकल्यावरती ते किती झालं. इन शॉर्टमध्ये सांगतोय तुम्हाला, हे प्रोडक्ट कितीला मिळणार आम्ही सांग. हा डब्बा चल ते राहू दे, पहिला तू टेस्ट करून दाखव. टेस्ट केली, माझा खाऊन पण झाला. एवढा भारी आहे. हां, आणि आता आपण काजलला पण विचारूया. काजल इथे एकदम काम करत करत इकडे जेवायला घेतलेलं आहे. काजल, आमरस टेस्ट करून दाखव. मस्त आहे. हे बघा, अर्धी वाटी संपली पण. त्याचा रिव्ह्यू काय वाटला, कसं वाटलं ते. असं वाटतं आंबा आत्ताच एकदम म्हणजे आंब्याचं फोडी, म्हणजे एकदम बारीक बारीक फोडी म्हणजे असतात ना, पल्प कसा असतो. हा, तसं आहे. तर हा टीन हा किंवा हा डब्बा म्हणू शकता. ह्याची वजन बोललात की ऑलमोस्ट मम्मी 1 लिटर किंवा 900 ml तुम्ही बोलू शकता. आणि आपल्या त्या काचेच्या बॉटलमध्ये 6 वाट्या भरत होते ना, ते ह्याच्या 7-8 भरतील, जास्त भरणार. असं दिसतं एकदम घट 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 घट. हे बघा, हे माझं आहे. हे बघा, दिसतं त्याच्यात पल्प पण दिसतात का फोडामध्ये, दिसतंय मी. दिसतंय एकदम मस्त. ओके. तर हा डब्बा तुम्हाला 250 रुपीजला पडणार. म्हणजे तुम्हाला काय सांगतो, जर तुम्ही आमच्याकडून घेऊन जाताय ना इकडून डायरेक्ट, जर होमस्टेला गेस्ट येतात आहे तर तुम्हाला हा 250 रुपयाला पडेल. हा महाग का झाला, कारण ह्याच्यात क्वांटिटी पण वाढली, क्वांटिटी वाढली आणि तो आणि डब्बा आहे ना, म्हणजे फुटायचा प्रॉब्लेम नाही. हां, ती काच कसं न्यायला प्रॉब्लेम होतो. काचेची बॉटलचा सेम रेट आहे 180 रुपीज, पण ते डिलिव्हरी होऊ शकत नाही. आणि आपला हा टीनचा डब्बा ज्याच्यात आमरस एकदम सुपर क्वालिटीचा आहे. हे तुम्हाला 250 रुपये इकडून घेऊन जाऊ. जर होमस्टेला तुम्ही येतात तर 250 रुपये. आणि आता विचार करतील मग होम डिलिव्हरीला काय. मी चौकशी केली, आपल्या जे कुरिअर डिपार्टमेंट आहे, डोर टू डोर, म्हणजे आमच्या इकडून मी त्यांच्याकडे बॉक्स पॅकिंग करणार. ह्याला मला बघा तुमच्यासाठी बॉक्स पॅक करायला लागेल. तुमचा ॲड्रेस मला सेंड करायचा आणि जीपे नंबर मी तुम्हाला देईल. त्याच्यामध्ये तुम्ही मला 1 डब्याचे कुरिअरचे 100 रुपये होणार, 2 डब्याचे 150 रुपये होणार, एवढं लक्षात ठेवा. 3 डब्यांचे 200 रुपये होणार. म्हणजे पहिल्या डब्याला 100 रुपये लागणार, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, 5व्या डब्याला 50 रुपये लागणार. तर मी रिकमेंड करेल की तुम्ही जर ऑर्डर देतात ह्याचे, तर तुम्ही मिनिमम 2 डब्याची तरी ऑर्डर द्या. बरोबर ना. म्हणजे हिशोब सांगतो, डब्याचे 1 डब्याचे विथ डिलिव्हरी किती होणार, 250 रुपये आणि 100 रुपये, 350 रुपयाला तुम्हाला घरपोच येणार हा डब्बा. म्हणजे जो आमरस आपण एवढं वरती सर्व करतोय तो जास्त क्वांटिटीमध्ये 350 रुपीजमध्ये तुमच्या घरी पोहोचणार. आणि जर 2 डबे घेतले तर 250, 500, 750 रुपयामध्ये. ठीक आहे. जिकडे 700 रुपये गेले असते तिकडे 750 रुपये लागतील. तर ज्यांना हवा असेल तर त्यांना बुकिंग नंबर तर मी सांगितला आहे, त्या बुकिंग नंबरवरती मला मेसेज टाका आणि मी नंतर मग जीपे नंबर देईल. जीपे नंबरवरती मला ॲडव्हान्स पूर्ण तुम्हाला पैसे पाठवायला लागतील. म्हणजे एका डब्याचे तुम्हाला विथ डिलिव्हरी 250 रुपये, 350 रुपये. कुरिअरचे पण 100 रुपये आणि 2 डब्याचे 750 रुपये. बरोबर. हे जर तुम्ही पाठवलात माझ्याकडे पैसे आल्यानंतर, मग एकत्र मग 3-4 दिवसाचे जेवढे ऑर्डर होतात तेवढे ऑर्डर मला बघा. इकडे मला खटपट आहे, मला ह्याला बॉक्समध्ये पॅक करायचं आहे.
मग तुमचं त्याच्यावरती ॲड्रेस लिहायचं. एवढंच नाही तर हे बॉक्स पॅकिंग मला कुरिअरवाल्यांना देऊन घ्यायचं आहे, जे कुरिअर माझ्याकडून 10 किलोमीटर लांब आहे. ठीक आहे, मग प्रत्येकाची एक एक ऑर्डर देऊन मी नाही बसणार आहे. मग माझ्याकडे एक लिमिट म्हणजे एक झालं ना की स्टॉक म्हणजे 20 ह्याची ऑर्डर झाली तर ते मी घेऊन जाणार आणि मग कुरिअरवाल्यांना देणार. मग तुम्हाला मी एक अंदाजे सांगतोय, तुमची ऑर्डर प्लेस झाल्यानंतर 10 दिवसात तरी मी ट्राय करेल की तुम्हाला तुमच्या घरपर्यंत हे पोचवेल. ठीक आहे, प्राईस मी सांगितली 250 रुपीज जर तुम्ही इकडून घेतलात तर, आणि डिलिव्हरी तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर एका डब्याचे 100 रुपये आणि पुढच्या डब्यापासून 50 रुपये वाढणार. म्हणजे 2 डब्याचे 150, 3 डब्याचे 200 असे. आणि या प्रोडक्टची प्राईस आहे 250 रुपये. ह्याच्यात क्वांटिटी त्या काचेच्या बॉटलपेक्षा जास्त आहे. तर ही गुड न्यूज तुमच्या सर्वांसाठी. ह्याच्यासाठीच आज माझा पूर्ण दिवस गेला आणि आजचा व्हिडिओ जरा लेट आला. हां, अजून एक सांगायचं राहिलं, याच डब्याला जर ब्रँड लावला ना, म्हणजे कवर लावला कंपनीचा, तर हा सेम डब्बा मार्केटला 300 रुपयाच्या खाली मिळणार नाही किंवा 280च्या खाली मिळणार नाही. बरोबर. ठीक आहे, एकदमच कोण ओळखीचं विदाऊट ब्रँड पण हा जर विकायला गेला ना तर 300 रुपये लावणार आणि ब्रँडवाले ह्याचे 350 सुद्धा लावणार. ठीक आहे, म्हणजे असे 350च्या खाली पण मिळत नाही. मी हे सेम आमरस असं फक्त ब्रँड नेम लावलं जातं, तरी आपण आपल्या हिशोबाने म्हणजे 250 रुपयाला द्यायला सुरुवात केली आहे. एक नंबर फ्रेशनेस आहे ना, एकदम फ्रेश आहे ते मम्मी. एकदम आताच आंबा काढलाय आणि आमरस बनवलाय म्हणून तर फ्रेश आहे, म्हणून तर तसं वाटतंय ना. हाच टीन तुम्ही पुढच्या वर्षी घ्याल ना तर थोडीशी क्वालिटी वेगळी वाटणार, पण आता फ्रेश खाल तेव्हा फ्रेश वाटणार. तर लवकर तुम्ही ऑर्डर प्लेस करा. आणि आजचा ही व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.